सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा। नमस्कार, अर्चनास किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण अगदी बाहेरच्यासारखी पाणीपुरी बनवणार आहोत। पाणीपुरी म्हटलं की ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण तिखट पाणी बनवून घेऊया। तर यासाठी इथे मी 1 वाटी पुदिना घेतलेला आहे आणि 1 वाटी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे। 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। 1 इंच आलं आपण साल काढून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण छोट्या लिंबा एवढी चिंच घातलेली आहे किंवा 1 लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घातला तरी चालेल। आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून याला बारीक असं वाटून घेऊया। तर इथे आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे। तर हे आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे। तर इथे मी पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये काढून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया। इथे मी 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालूया आणि इथे मी 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, तो पण आपण यामध्ये घालूया किंवा पाणीपुरी मसाला यामध्ये घातला तरी चालेल आणि पाव चमचा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे। आता हे छान आपण मिक्स करून घेऊया। आता हे पाणी आपण गाळणीने गाळून घेऊया। असंच ठेवलं तरी चालेल, पण यामधील जे चिंचेच्या काड्या किंवा थोडेसे कोथिंबीरीच्या काड्या वगैरे असतील तर ते निघून जाईल। तर आता हे आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे। तर आता आपण गोड पाणी तयार करून घेऊया। तर यासाठी इथे मी 50 ग्राम चिंच 1 तासापूर्वी भिजत घातलेली होती। तर यामधला कोळ आपल्याला काढून घ्यायचा आहे। तर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे चिंचेचा कोळ आपण काढून घेऊया। जेवढी चिंच घेतली होती तेवढाच इथे मी गूळ घेतलेला आहे आणि हे आपण या पाण्यामध्ये घालूया आणि गूळ आपल्याला यामध्ये छान असा विरघळवून घ्यायचा आहे। गूळ बारीक होण्यासाठी हे पाणी मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे। आता हे आपण गाळून घेऊया। यामधील चिंचेच्या काड्या वगैरे असतील तर ते निघून जातील आणि हे पाणी पण थोडंसं पातळच असतं, त्यासाठी इथं मी अजून 1 ग्लासभर पाणी यामध्ये घातलेलं आहे। तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि अगदी थोडंसं यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि पाऊण चमचा आपण यामध्ये चाट मसाला घालूया किंवा पाणीपुरी मसाला घातला तरी चालेल। आता हे छान असं मिक्स करून घेऊया। तर अशा प्रकारे आपलं आंबट गोड पाणी पण तयार झालेलं आहे। तर अशा प्रकारे आपण पाणीपुरीचं तिखट पाणी आणि गोड पाणी तयार करून घेतलेलं आहे आणि इथे मी थोडीशी बुंदी घेतलेली आहे, ती आपण या पाण्यामध्ये घालूया। आता आपण पाणीपुरीची स्टफिंग बनवून घेऊया। तर यासाठी इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत। तर हे बटाटे हातानेच असे फोडून घेऊया। जास्त असे बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच ठेवायचे। आता हे बटाटे आपले बारीक करून झालेले आहेत। तर यामध्ये मीठ घालून उकडलेले छोले पण तुम्ही घालू शकता। तर इथे आपण बारीक चिरलेला कांदा यामध्ये घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालूया आणि पाव चमचा आपल्याला यामध्ये तिखट घालायचं आहे। अर्धा चमचा यामध्ये आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालूया आणि अर्धा चमचा यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊया।
तर आता बटाट्याची स्टफिंग पण तयार झालेली आहे। तर अशा प्रकारे बटाट्याची स्टफिंग, तिखट पाणी, गोड पाणी आणि इथे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि पुऱ्या पण तळून घेतलेल्या आहेत। तर आता मस्त असा पाणीपुरीचा आस्वाद घेऊया। तर पाणीपुरी कोणाला गोड आवडते, तर कोणाला तिखट आवडते, तर कोणाला गोड आणि तिखट दोन्ही आवडते। तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणीपुरी खाऊ शकता। तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा। आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका। आणि हे चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा। त्यामुळे काय होईल, माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील। चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीमध्ये। ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद।